सन्माननीय रसिक हो, मी तुकाराम पुंडलिक खिल्लारे आपणासमोर सादर करीत आहे कविता या विषयावर लिहिलेल्या काही कवितेवरच्या कविता. कविता गोंजारी कवीच्या दुःखाला, येई निखाऱ्याला अर्थ नवा. रक्तमांस देह अद्वैत कविता, सोडवते गुंता काळोखाचा. सुराच्या भोवती नाचन गायन, शब्दांचे पैंजन काव्य फुला. वेड कवितेचे जीव हरवतो, झोपेत शोधतो शब्द नवे. जगण्याचा वांदा स्वार्थांत जगात, कवितेची साथ भरारीला, कवितेची साथ भरारीला. यानंतरची कविता आहे दास कवितेचा. स्वप्न झुल्यावर गीत वेदनेचे गातो, स्वप्न झुल्यावर गीत वेदनेची गातो. दास कवितेचा नित अंधार झेलतो. शब्द ज्वाळामध्ये सुर ताल पेटे धुर, शुष्क आसवांचा वस्तीतून लोटे पूर. उरातल्या उरी चाले जीव घेना खेळ, देह व्यापुनिया उरे आसमंती कळ. जाणून बुजून लोट विजेचे पेलले, घर कवितेचे देह जाळून फुलले. कलंदर असा कवितेच्या फकिरीत, गोंधलेले नाव त्याला लुचे दिवावीत, त्याला लुचे दिवावीत. यानंतरची कविता आहे बर्फ कवितेचे. बर्फ कवितेचे वितळून येती, सखीच्या संगती डुबायला. उदासली सखी फुले कोमेजली, कागदाच्या भाळी शुष्क रेषा. सखीचा अबोला कविता टिपते, शब्दांशी भांडते रात्रंदिन. सखीची तक्रार कविता सवत, सदा साधनेत प्रिय सखा. कवितेची दुनिया आगळी, सखीला पडली शब्द भूल. कवितेचा नाद सखीचे भूषण, अमृत चांदन घरभर, अमृत चांदन घरभर. कविता संवाद. तुझ्यामुळे मला मिळालेत हार, नित नमस्कार लवूनिया. कधी उंच माथा फुगारली छाती, पायतळी माती सांभाळली. जोवरी असेल तुझी मला साथ, सोन्यालाही लाथ मारीन मी. मुक्या जीवासाठी बोलकामी झालो, दारी तुझ्या आलो कविते ग. पेटविले तुला न्याय देण्यासाठी, माझ्या बोलासाठी एकमेव. घरात सजन नकळत झालो वेदनेचा धनी, नकळत झालो वेदनेचा धनी. घरात सजनी लखतरात, तुझ्यासाठी सदा सजलेले दार. देहाचा हा पार बसायला, देहाचा हा पार बसायला. देई कविताचं कवितेला स्फूर्ती, शब्द सापडती खड्यावानी. हिंदोळत येते आतले तुफान, सूर ताल गाणं एक जीव. नाचू लागे ताल सुराच्या भोवती, शब्दास भोविती चतुरच. कवितेला कधी होत नाही बाधा, निसटतो सांदा मनाचाच. लपंडाव कधी खेळते कविता, तिला धरू जाता गवशेना. सोडून या नाद निवांत बसता, बोलवी कविता अकस्मात, बोलवी कविता अकस्मात. यानंतरची कविता आहे कविते. तूच दिले माझ्या हाती पुष्पगुच्छे. कविते.
तूच दिलेस माझ्या हाती पुष्पगुच्छे, तेव्हा मन फुलून गेले, भरून आले अभिमानाने. तूच दिलेस फुलासोबत वादळ, नकळत वादळात मी, वादळात ती, आम्ही सारे भरकटत, आम्ही सारे भरकटत. यानंतरची कविता आहे अक्षर. अंथरुणाला खेळून वेदनेनी कणत, अंथरुणाला खिळून वेदनेनी कणत, औषध देखील नाकारेल आणि मरणाची वाट निवणपणे पाहिल शिरीर, तेव्हा कवितेचेच अक्षर क्षणभर चैतन्य देईल, तेव्हा कवितेचेच अक्षर क्षणभर चैतन्य देईल. या शब्दासाठी आता मी आलो तुझ्या दारी, असूनी एक भिकारी, विनवितो तुझला घे, फिरू नको माघारी. हे तुझे फुलांचे मळे, मन माझे झाले खुळे, त्या गुणी घरादाराला फुलवितो स्वप्न झुले. झेलिले किती प्रहार, प्रपंची माझी हार, ते नको जिने मोहाचे, मी मुक्त करी विहार. घडू नये ते घडले, हे मन माझे जडले, या शब्दासाठी आता सारेच जन्म पडले, या शब्दासाठी आता सारेच जन्म पडले. शेवटची कविता. एवढे व्याकुले मन, पावला गणिक ठोकरीतून, पावला गणिक ठोकरीतून संपलेली आसवे, मानहानीच्या मरणप्राय असह्य वेदना, दीन भुकेला रस्त्याच्या कडेला. एवढे व्याकुळले मन, आधी लिहावे की रडावे, आधी लिहावे की रडावे. नमस्कार. माझ्या या कविता आपणास कशा वाटल्या अवश्य कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.